बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वत्रच पेट्रोल पंपावर डिझेल आणि पेट्रोलचा तुटवडा पाहायला मिळतोय. कणकवलीत देखील गुरुवारी दिवसभर पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल उपलब्ध नव्हतं. त्यानंतर शुक्रवारी सकाळी पेट्रोल डिझेल पंपावर उपलब्ध झालं. पण पेट्रोल डिझेल घेताना काही नियम पाळावे लागतात. याचा आढावा घेतलाय कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. कणकवलीमध्ये पेट्रोल डिझेलचा तुटवडा होता आणि त्यानंतर आज बघितलं, आज पेट्रोल डिझेल आलेलं आहे. पण एकंदरीत सगळ्यांना पेट्रोल डिझेल मिळावं यासाठी पेट्रोल पंपावर दुचाकीला 500, 4 चाकीला 2000, तर डंपर असेल किंवा मोठी वाहनं त्यांना 5000 पर्यंत पेट्रोल देण्यात येत आहे, डिझेल देण्यात येत आहे. एकंदरीत आपण पेट्रोल आल्यानंतर कणकवलीतील ही दुचाकी जे स्वार आहेत ते रांगा लावून पेट्रोल घेत आहेत. एकंदरीत ते बराच वेळ रांगेत देखील उभे राहिले आहेत. काही लहान मुलं देखील शाळेत जायची थांबलेली होती आणि त्यामुळे एकंदरीत ही गर्दी पाहायला मिळते. आपण बघतोय की जे ग्राहक आहेत किंवा पेट्रोल घेत आहेत एकंदरीत त्यांचं कसं जे नियोजन असतं देखील इथले पेट्रोल व्यावसायिक आहेत त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत की नेमकं काय नियोजन आहे, कशा पद्धतीने किती लिटर पेट्रोल आलेलं आहे. साहेब एकंदरीत काय सांगाल, किती लिटर पेट्रोल आणि कशा पद्धतीने नियोजन होतंय? आता आमच्याकडे सकाळी एक 12,000चा लोड आलेला आहे. त्यामध्ये 6,000 पेट्रोल, 3,000 स्पीड आणि 3,000 डिझेल असं आलेलं आहे. परंतु तसं काय तुटवडा कंपनीकडनं असं काही विषय नाही आहे. पण लोकांच्या असं भावना झाल्या आहेत की आता आपल्याला पुढे मिळणार नाही आणि पुढे टंचाई होईल. याच्यामुळे लोकांचे पेट्रोल डिझेल घेण्याची जी क्षमता आहे तरी त्यांचं लिमिट वाढवलं आणि त्याच्यामुळं ही टंचाई आता आलेली आहे. तसं काही नाही, लोकांनी त्याची घाबरून जायची गरज नाही. पुरवठा व्यवस्थित आहे, कंपनीकडनं पुरवठा होतोय. पण चारही बाजूने सगळ्यांचे असे ओरड झाल्यामुळे थोडंसं शॉर्टेज झालेलं होतं. पण आता गाड्या हळूहळू रेग्युलरवर येत आहे. काल कणकवलीच्या तिन्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल नव्हतं, त्यामुळे काही तुटवडा भासला. काल मात्र असं झालं होतं की तिन्ही पंपावर पेट्रोल बंद होतं. कारण त्याच्या आदल्या दिवशी, परवाच्या दिवशी आमच्या कोकणातल्या गाड्या भरल्या गेल्या नव्हत्या, कोल्हापूर साईडच्या गाड्या भरल्या गेल्या होत्या, इकडच्या गाड्या कमी भरल्या गेल्या होत्या. त्याच्यामुळे तो तुटवडा जाणवला होता. पण आता हळूहळू कंपनीवर रेग्युलर आलेला आहे आणि आता काय तसा तुटवडा होणार नाही अशी आम्हाला खात्री आहे. काय नियोजन आहे दुचाकी 4 चाकी? दुचाकी आम्ही प्रत्येकाला लिमिट ठेवलेलं आहे. आलं ना, 500 रुपयेपर्यंत आम्ही टू व्हीलरला घेतोय, 1000 रुपये 4 व्हीलरला देतोय आणि 2000 रुपये देतोय. असं म्हणजे प्रत्येकाला लिमिट ठेवलं आहे. असं म्हणजे लिमिट अशासाठी ठेवलं आहे की कोणी साठा करू नये आणि त्याचा उगाच हे करू नये. म्हणून साठा केला तर परत तीच टंचाई होणार. सगळ्यांना पेट्रोल पुरलं पाहिजे, डिझेल पुरलं पाहिजे. आणि कॅन किंवा बाटली किंवा अशा ह्याच्यामध्ये कलेक्टर साहेबांच्या ऑर्डर असल्यामुळे आम्ही ते पूर्णपणे बंद केलेलं आहे, ते आम्ही देतच नाही. आपण बघितलं की जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर होती, कॅन असेल, बाटली असेल याच्यामध्ये पेट्रोल देत नाही. आपण सध्या बघतो पेट्रोल आलेलं आहे आणि आल्याच्या त्यामुळे सध्या गर्दी. किती वेळ तुम्ही रांगेत उभ्या? अर्धा तास. काय सांगताय पेट्रोल परिस्थिती काय? पेट्रोल म्हणजे आता काही पेट्रोल 200 आहे, काही यांच्या 500 देत आहे. हां, हे बऱ्याच ठिकाणी आहेत आणि देखील रांग दिसते आपल्याला. किती वेळ रांगेत उभ्या आहात तुम्ही? आता मला जवळपास अर्धा पाऊण तास झाला इथे येऊन. आणि आता सध्या कसं तिकडे नायकांच्या पेट्रोल पंपावर 200च पेट्रोल देत आहेत आणि 200चं पेट्रोल काय पुरवठा घेण्यासारखं नाही आहे. इथे तरी निदान 500चं तरी पेट्रोल सध्या देत आहेत. तर त्याच्यावर 1-2 दिवस जाण्याचे चान्सेस आहेत. तर परिस्थिती बघूया कसे काय सारखं राखता येते. काही ठिकाणी 200, काही ठिकाणी 500 अशा पद्धतीने नियोजन आहे. किती वेळ रांगेत आहे? पेट्रोल काय परिस्थिती आहे? आताच 15-20 मिनिटं आले, नुकतंच आलो. सकाळी 3 वाजल्यापासून आलो. कशामध्ये काय डिझेल की पेट्रोल भरणार? पेट्रोल भरणार आम्ही, पण आम्हाला जायचं आहे आम्हाला कोल्हापूरला, पण आम्हाला पेट्रोलच नाही म्हणून कालपर्यंत तटलोय आम्ही इथं. तुटवडा भासतोय पेट्रोल आणि डिझेलचा. आपण बघतोय की गर्दी जी आहे ती 4 चाकी आहे, दुचाकी आहेत, रिक्षा आहेत, डंपर आहेत, हे आपल्याला दिसत आहे. त्यामुळे तुटवडा असला तरी ग्राहकांनी म्हणजे जे पेट्रोलधारक आहेत किंवा वाहनधारक आहेत त्यांनी पॅनिक होऊ नये. सावकाश जे लागेल तेवढंच पेट्रोल न्यावं. 200 असेल, 500 असेल किंवा 2000 असेल किंवा 5000 असेल, अशा पद्धतीने पेट्रोलचं नियोजन आता सर्वसामान्यांना होताना दिसत आहे. पण लिमिट हे ग्राहकांना घालून देण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.